नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी स्वागत करतो सोहम हुडबे। आज आम्ही गडाला जात आहोत। चला, कोंबड्याच्या आतड्या नेताव कोंबड्याच्या हो। आतड्या। हे दोघं चौघ जण गेलेत पुढं, चौघं पुढे गेल्यात आतड्या पंचायत काठीला। वांदरच आहे ना रे, सगळे किरवे भेटतील आपल्याला। फांद बघ कशी हलवताय। मित्रांनो, आता आम्ही आलो होलाशी। थांबा दाखवतो होल। आता गल लावू आम्ही। कोंबड्याच्या आतड्या आणल्या हो। पाऊस पण आलाय। हे संकेत तिथं लावू नको। खाल्लो वर जातो आम्ही। हे बाच्याला घ्या लवकर। किरवाला मित्रांनो, इथं किरवाळ होतं। बघूया आहे काय। पाण्याचा आवाज आहे, आवाज नाही येणार। तिथे जा तिकडे होय बघू। हाय गाइस, कसा आहात तुम्ही? व्हिडिओ दिप्याचा भाचा कुत्रा कसा काय आला? तो होता, आपल्या पुढे होता। आला हाकल पाहिजे। ते कॅमेरा आहे, मोबाईल मी जो तुझी चप्पल बांधतो तुझ्या कॅमेरा। इकडे या मित्रांनो, किरवा येत आहे। मित्रांनो, इथं किरवा आहे, येतोय। तो गावाचा गाव टाक ठेव तू ठेव। मित्रांनो, इथे एक आहे किरवा, गेला तो। डावा आत्ता घालवली। येल का नाही माहित नाही, मला तू येल कर। अजूनपर्यंत एक किरवा नाही भेटला। पाणी बघा किती आहे, ढव आहे ढव। जा पाहू द्या। तुला कळतं का नाही रे? गल टाकायच्या आईने पोहतायस तो भाच्या गाराटला।
एक वरनं पाणी येत आहे इकडनं 2 उलट्या कुठनं इकडे टाकायचं आहे. हा जिगून कुठे टाकला नाही त्या कोणाकडे टाकायचं सांग ना तिकडे ये संकेत थांब पुढे जाऊ नको. त्या कोणाकडे टाक जा वरनं जा बाजूनी. हे पुढं जाऊ नको आता संध्याकाळची किरवी बाहेर पडतील. हलवू नको नाही इकडे इथं दे चल अगे हा मला हाताला चावला म्हणजे कोणतरी. कोण रे चावला? हा कुत्रा बघा वाटाडीवरच थांबतोय. नुसता पाण्यात पवतोय. दोघांनी गल टाकलेलंच एका पाटलानी आणि आपला आई ग हाताला कोणतरी चावला बे. वादला झाड लोटलाय. अजूनपर्यंत एक किरवा नाही भेटला. हाय वाटतं ए वरती जाऊ नका. भिजलाय नाही म्हणून मी नाही तर गेल्या पाण्यात चालला. ए इथंच थांबे. मला मारून ए तिथनं हलू नको जाग्यावरनं. तर मित्रांनो पाऊस आला होता म्हणून फोन बंद करायला झाला. 2 भेटले छोटे. शुभमनी पकडला त्याला हातावरती चावला. ते तिघे वरती गेलेत. आम्ही इथे त्यांना पोहायचंय ना. तर मित्रांनो हा बघा खेकडा भेटलाय. हे बघा सोडत नाही तो खाली बघा. दाखव इकडे हे बघा बाप्पे आहे बघू शकता. माझा गल इकडे वरच आणला आम्ही. ते एक किरवा होता. मित्रांनो इथे एक किरवा भेटला. बघितला असेल तुम्ही व्हिडिओ मध्ये. दुसरा पण येत होता तो गेला. ट्राय करून बघता आला तर ठीक. पाटील आपला इकडे लावलेला आहे गल. पाटील काय पडदी द्यायला आलाय. किरवा आता गेला इथला. इथं येत होता या बिलातनं गेला आता. मित्रांनो आम्ही आता ढवाची आला. बाचा गाराटलाय असे तऱ्हेने. हा पवतय जिग्नेश. पोहता नाही येत तरी पण पोहतय. वरच्या ढवात घाबरतं पोवायला. इथं कमरा इतका पाणी आहे म्हणून पोहतय. घाबऱ्या.
मित्रांनो हा बघा किरवा दिसताय काय, गलाशी जात आहे बघितला. गलाशी जाते किरवा तसं तर किरवा बघा. बघा केवढा भेटला, बारकाच आहे तरी पण भेटला, गलाला इथनं आला. बघतला असू तुम्ही पण. तुमच्या इकडं पण दाखवा कशी किरवी पकडता, कमेंट मध्ये सांगा. तुमच्या इथं किरव्यांना काय बोलतात? किरव्यांना काय बोलतात तुमच्या इकडं? आमच्या इथं काली किरवी बोलतात. मित्रांनो, आमच्या इकडं काली किरवी बोलतात. तुमच्या इथे गाठोला असं काहीतरी प्रकारची बोलत असते. तुमच्या इकडे कुर्ले बोलत असतील. ज्यांना नाव माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये टाका. मित्रांनो नाव माहिती असेल तर तुम्ही कमेंट मध्ये सांगा. तुला काहीतरी झालं? थांबे दुसरा पण येत आहे बघा मित्रांनो, तिकडनं येत आहे किरवा, जरा मोठा आहे. मोबाईल पकड, मोबाईल पकड. मित्रांनो रिटर्न एक ट्रिपला तरी दुसरा भेटतो. मित्रांनो कधीपासून येते जसा उंबराचे झाडाचा टाल तसा तूच पोरी माझा गमाल. पोरी येशील का तरपाना जाय बालू नाचून नाचून पुता. आता जाताव का नाही? लागली तूर खाली गावान वाजाय, लागली तूर खाली गावान वाजाय. वाजव तारप करी तारपाना चल जाऊ तारपाना जाय. वाजव तारप करी तारपाना चल जाऊ तारपाना जाय. पोरी नाचाया चल जाऊ हारी, वाज तरप्याची म्युझिक भारी. आल्या नाचाया पोरा पोरी न तरप्याव नाचायची मजाच भारी. दूर उभी हा गेला, पकडला पोरी पकडला पकडला मित्रांनो, पकडला. दूर उभी राहून तू पोरी अशी माझे कनांग मित्रांनो बघा किरवा वाजव तारप करी तारप. दिसताय का? कशा प्रकारे पकडलेला आहे तुम्ही पण बघा. आतड्याच्या साह्याने. पकडताव आम्ही. कोंबडीच्या आतड्याच्या ज्या- साह्याने पकडतात. हे तिकडनं सुटतील. लवकर पण लवकर पण हा मित्रांनो माप झालेले आहेत आपल्याकडे किरवी. जास्त गोष्टी बंद आणि
मित्रांनो तिसरा अजून एक भेटत होता पण गेला तो रिटर्न, पण भेटेल. मित्रांनो शुभमदा पिशवी मागतोय त्याच्याकडनं, त्याने पाडला ना पिशवी म्हणून. मित्रांनो गल लावताय जिगू, बघूया काय काढतं किरवी. इथं आता पोहता येत माहितीये, आम्ही एक व्हिडिओ काढली पोवायची, ती पण बघा तुम्ही. तिथं लावये तो कोण आहे बघ, अजून पुढं जा. अरे खाली येऊन लाव. गेला याचा गल गेला मित्रांनो. गल बघा जिगूचा वावलेला आहे गल, कोणात गेला कोणात. साईट ये थांबे. ए तिथे जा. लागलेला आहे याच्या तरी रे. तुम साईटच दगड लागली बोलतायत. तिथून काढतो ना, टाका ना उड्या. जा लवकर लाव. टाक लवकर, पाऊस आला रे. काढ, टाक ना उडी. ए लवकर ये शुभम. ए पकड पकड पकड. मित्रांनो आम्ही आता घरात जात आहे. पाऊस आल्यामुळे आम्ही भिजलो. डवास पण उड्या टाकल्या. आता घरी जाऊन किरवी दाखवतो तुम्हाला. घरी जाऊन किरवी दाखवतो किती भेटली ती. 500. बॉडी दाखवता एक पाटील. एवढी किरवी भेटलेली आहे. नुसती बॉडी दाखवता येत. पाटील गाणं बोलताय आता बंद झाला. काय संध्याकाळ झाली, मस्त दुधाची नाही कोरी चाय भेटली तर बरी आली. हे सांगू नका किरव्याना गेलेली. हा ते माझ्याकडे खेळाय तो बघतील. त्यांना माहिती असेल कोण आहे. घाबरायचं नाही, गेली नजर लागली तर चव नाही लागायची त्यांना. तेजस आहे, माझा भाऊ आहे, ढगब कसा झालाय, पण तिकडं मस्त होता ढग. गंगूबाई बघ, गंगूबाई गंगूबाई बघूनच सगळे गावात. इकडे लय माप जण आहेत वाटणीला. हे काय रे खेळतायस. पबजी खेळताय येत. पबजीचा प तरी माहिती आहे काय. पी पबजीचा पण असत पी. भाचा गारटलाय मग. सोम आता खोलताना पिशवी. हा ये लगेच. असला किरवा येत होता डबल एक त्या जागेवर.
ह्याच्याहून मोठा येत होता जिबियाने घालवलं. लय मोठा होता तो. मग काय काढलं होतं तेव्हा गेलेलो. तुझ्या आतड्या नेलेला मी. दाखव. बघ आतड्या. धर धर. हया बघ. शिकान आलाय लांबन किरबी बघाय. हा एक इकडं पलताय गाभारलाय. रात्री जाऊया ना पप्पा. 6 आहेत ना रे. 10 बॅटऱ्या लाव चार्जिंगला. हा बघ हात अंतर. हा बघ आंगड बा. 6 आहेत. 10 बॅटऱ्या चार्जिंगला लाव.